गाडी एस HT प्लस, काय नाव दादा आपलं? सागर सपकाळ. सागर सपकाळ. सागर भाऊ, ही गाडी कुठून घेतली तुम्ही? जळगाव. जळगाव. कोणामार्फत घेतली? कल्पेश भाऊ. माझ्यामार्फत. हां. बरं, किती दिवस झाले गाडी घेऊन? मला आता 2 महिने होत आहे. 2-3 महिने. 2-3 महिने. 2-3 महिन्यामध्ये गाडीमध्ये काय रिझल्ट वाटला तुम्हाला या? त्या पहिल्या गाडीपेक्षा ही गाडी पॉवरफुल पण आहे. हां. चालायला पण सगळ्या गोष्टीमध्ये. बरं, हिला मायलेज वगैरे काय देते? मायलेज मला 18-19 तरी ते. 18-19 देते ती. हां. आणि जर ओव्हरलोड किती टाकतं, लोड वगैरे किती टाकतं गाडीमध्ये? समजा 2-2.5 टन. 2-2.5 टन झाले तर मग 28-29 क्विंटलपर्यंत. 28-29 पण टाकलेला आहे समजा तुम्ही. टाकलेला आहे. बरं, 30 किंवा 28-29ला काही गाडी म्हणजे थोडं काही प्रॉब्लेम वगैरे नाही राहिले. टॉपमध्ये चालते गाडी. टॉपमध्ये. इथून तुम्ही संभाजीनगर जाता तर छत्रपती हां. किती तासात पोहोचता तिथून? 2.5-3 तासामध्ये गाडी एकटा सुंदर इथे. बरोबर. हां. बरं, काय सजेशन देसाल तुम्ही लोकांना, जर समजा गाडी वगैरे घ्यायची, एंट्रा आहे, गाडी घ्यायची आहे तर इंट्रा समजा, नाही तर मग HT प्लस. HT प्लस. हां. एंट्रापेक्षा या गाडीची किंमत पण कमी आहे कमी आहे. आणि कमी किमतीमध्ये तुम्हाला जास्त बेनिफिट भेटतात समजा या गाडीमध्ये, ना? चालेल, धन्यवाद. सर. हो.